नमस्कार बालमित्रांनो, मी इंग्रजी वाचणारच या उपक्रमाच्या 11व्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत। मागील भागामध्ये आपण यू या स्वरावर आधारित अक्षरगट व त्या अक्षरगटावर आधारित शब्द व वाक्यांचं वाचन पाहिलं होतं। आज आपण ई या अक्षरगटावर आधारित काही शब्द व वाक्य यांचं वाचन व लेखन करणार आहोत। चला आपण सुरू करूयात। पहिला अक्षरगट आहे एट। एट यावर आधारित शब्द आपण पाहूयात। ब एट बेट। ब एट बेट। ग एट गेट। ग एट गेट। ज एट जेट। ज एट जेट। ल एट लेट। ल एट लेट। म एट मेट। म एट मेट। न एट नेट। न एट नेट। प एट पेट। प एट पेट। स एट सेट। स एट सेट। फ एट फेट। फ एट फेट। व एट वेट। व एट वेट। पुढील अक्षरगट आहे एड। एड ब एड बेड। ब एड बेड। फ एड फेड। फ एड फेड। र एड रेड। र एड रेड। ट एड टेड। ट एड टेड। व एड वेड। व एड वेड। पुढील अक्षरगट आहे एग। त्यावर आधारित शब्द पाहूयात। ब एग बेग। ब एग बेग। क एग केग। क एग
केग, ल एग लेग, ल एग लेग, प एग पेग, प एग पेग. पुढील अक्षरगट आहे एन, ड एन डेन, ड एन डेन, ह एन हेन, ह एन हेन, क एन केन, क एन केन, म एन मेन, म एन मेन, ट एन टेन, ट एन टेन, प एन पेन, प एन पेन, य एन एन, य एन एन, झ एन झेन, झ एन झेन. या सर्व शब्दांचं वाचन एकदा आपण करूयात, त्यानंतर या शब्दांवर आधारित वाक्य आपण लिहूयात. बालमित्रांनो, या सर्व शब्दांचे अर्थ डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत, तिथून तुम्ही ते पाहून वहीत लिहायचे आहेत आणि पुन्हा पुन्हा वाचायचे आहेत. चला आपण शब्द वाचूयात. ब एट बेट, ग एट गेट, ज एट जेट, ल एट लेट, म एट मेट, न एट नेट, प एट पेट, स एट सेट, फ एट फेट, व एट वेट, ब एड बेड, फ एड फेड, र एड रेड, ट एड टेड, व एड वेड, ब एग बेग, क एग केग, ल एग लेग, प एग पेग, ड एन डेन, ह एन हेन, क एन केन, म एन मेन, ट एन टेन, प एन पेन, य एन एन, झ एन झेन. आता फक्त शब्दांचं आपण वाचन करूयात. माझ्या पाठोपाठ जोरात म्हणायचंय हा सर्वांनी. चला आपण फक्त शब्द वाचूयात आता. बेट
गेट, जेट, लेट, मेट, नेट, पेट, सेट, फेट, वेट, बेड, फेड, रेड, टेड, वेड, बेग, केग, लेग, पेग, डेन, हेन, केन, मेन, टेन, पेन, एन, झेन. खूप सोपं आहे ना. चला आता आपण काही वाक्य लिहूयात. गेट द पेट. गेट द पेट. द पेन is red. The pen is red. It is a red pen. It is a red pen. 10 men sit in a den. 10 men sit in a den. Beg on one leg. Beg on one leg. आता सर्व वाक्य आपण परत एकदा वाचून काढूयात. गेट द पेट. द पेन इज रेड. इट इज अ रेड पेन. 10 men sit in a den. Beg on one leg. खूप छान वाचताय तुम्ही सर्वजण बरं का. आणि नियमितपणे इंग्रजी वाचन देखील करत आहात. पण जास्तीत जास्त सराव ज्यावेळी आपण करू त्यावेळेसच खूप छान आपल्याला इंग्रजी वाचता येणार आहे. आणि तुम्हाला इंग्रजी वाचायला शिकायची आहे. त्यामुळं प्रत्येक व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा. नियमितपणे आपण इंग्रजी वाचनाचा सराव करावा. पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा. बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. सर्वांनी आनंदी रहा, सुखी रहा, मजेत रहा. खूप खूप धन्यवाद.